मला वाटतं एवढं सगळं झाल्यावर संजय राऊत आपलं बेताल बिनबुडाचं वक्तव्य करण्याचं थांबवतील असं वाटलं होतं, परंतु मला वाटतं त्यांना अशाच प्रकारे बोलण्यामध्ये स्वारस्य वाटतंय. ज्या वेळेला मागच्या वेळेला आम्ही गुप्त मतदानाची अध्यक्षपदासाठी मागणी केली होती, त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला, त्यावेळेला कोर्टाचं न्यायालयाचं कौतुक उदो होत होता. म्हणजे आपल्या बाजूनं निर्णय झाला तर न्यायालय योग्य, आपल्या बाजूनं निर्णय झाला नाही तर न्यायालयावर ताशेरे अयोग्य. मला वाटतं ही दुटप्पी भूमिका संजय राऊत यांची कोणीही जनता गांभीर्यानं घेईल असं वाटत नाही. न्यायव्यवस्था ही निष्पक्ष असते आणि कुणाच्याही बाजूनं न्यायव्यवस्था नसते, जे कायद्याला अनुसरून योग्य आहे तेच होत असतं. आणि मला वाटतं न्यायव्यवस्थेवर संशय किंवा अविश्वास व्यक्त करणं हे मला वाटतं घटनेचा न्यायव्यवस्थेचा अपमान आहे, लोकशाहीचा अपमान आहे असं मला वाटतं. सुप्रीम कोर्टाच्या